बाकी आता सगळे तर रिफ्रेश आहेत. बघूयात कोणाची बॅटरी डाऊन होते वर जाईपर्यंत. सह्याद्री टायगर रिझर्व, आय थिंक इथे मे बी एक तरी टायगर बघायला भेटेलच. I've been trying hard to keep my cool, but when you're near there's nothing that I can do. When you're walking in I know it's true. It doesn't even matter how hard I try, 'cause when I hear your voice my walls come down. Boy, you are the only thing I want. बोटीतून उतरल्यावर जेव्हा मेन गेटला येतात तर तिथे चेकिंग होते आणि गाडीत पाय टाक. सॉरी, जोक्स अपार्ट. मेन गेटवरून तुम्ही जेव्हा आतमध्ये येतात तिकडे चेकिंग होते. प्लॅस्टिक्स तुमच्याकडे किती आहेत, बॉटल्स वगैरे. आणि कॅमेरा इथे अलाउड नाही. कॅमेरासाठी 50 रुपीज एक्स्ट्रा चार्ज आहे. आणि इथे जागेवर बोर्ड लावलेत की प्लॅस्टिकचा कचरा करू नका, झाडं कापू नका. सो कधी पण तुम्ही वासोट्याला येतात तर काय कुठल्याही नेचरला हार्म करू नका. हां, नेचरला हानी करू नका. सेफली या, सेफली जावा, एन्जॉय करा. पूर्ण जंगलवाला रस्ता आहे, मस्त एकदम ॲडव्हेंचरस वाटते. बाकी 5 मिनिटात तयार झालेला होता. मुंबईला येता लगेच 5 मिनिटात तयार झाला आणि लगेच आता वातावरण एकदम पुढेच आहे तो. मी तुमच्या लोकांना गाईड करेन. आता आवडतो ना अमेझॉन जंगलातला झाडावर असतो. तो अमेझॉन मधला युनिक प्राणी वाटतो तो पक्षी. काम करा लाख मोलाचे, निसर्ग संवर्धन सर्व धनाचे. ओके, हे काय होतं सांग पहिला पूर्ण वाच. जंगलाच्या मधोमध एकदम तिकडे धरण आहे, छोटासा. मोठा धरण नाही, धरण त्याला छोट्यामध्ये डिस्क्राईब करता येत नाही म्हणून आम्ही धरणच बोलतो त्याला. आणि तुम्हाला पोहणारे स्पायडर दाखवतो. ते नवीन प्रकारचे स्पायडर बघितलेत, पाण्यात पोहत आहेत. हे बघा काय पाणी शुद्ध करतो. आता एक स्पायडर आहेत की काय आहे ते माहित नाही. हो ना, मागे पुढे ते गाडीमध्ये लहान पोरं खेळतात मागे. आमचा राजू दादा, आमच्यासोबत एक सिंगर पण आहे माहिती आहे का, छुपा रुस्तम सिंगर आहे. इकडे मारुतीचं मंदिर लागतं आणि मग तिथे बसायची पण सोय आहे. मी सगळ्यांनी ठरवलं वासोट्या किल्ल्यावर जायचं. नतीजा देखो. आता काय काय उपाय चाललेत बघा. इलेक्ट्रल पावडर पाण्यात मिक्स केली जाते. आणि तो 5 मिनिटाचा डिसिजन खूप खतरनाक पडलेला आहे. फ्रायडेला आम्ही नाही बोललो होतो, म्हणजे हा नव्हताच प्लॅन मध्ये, जबरदस्ती घुसलाय आणि आता पछतावतोय. आता बोलते 3 दिवसाची सुट्टी काढून वैतागलोय. हे बघा, हा मी आणि तो आम्ही दमलो नाही. हे दोघं वैतागले. सागर तेव्हा वैतागले तोंड दाखव. सुवास आला असता ना आपल्यावरती पोच असतो माहितीये काय, ज्याच्या खाद्यावर हात टाकून चढला असतो.
जाताना उलटा पहिल्या ह्याच्यापासून नंतर हा नंतर पण नंतर तू रहता आता मी घेणार आहे बॅग, नंतर तुम्ही लोकांनी बोटीत घ्यायची. बसायचं आपलं. Nobody can bring us down, bring us down. But I don't wanna love you if you don't love me back. 'Cause I don't wanna love you if you don't love me back. Yeah, I've been waiting too long for you. Oh, I don't wanna love you if you don't. Nobody can bring us down, bring us down. फायनली आम्ही आता कुठे टॉप 90% पर्यंत आलोय. ओ माय गॉड. आणि विषय कसं आहे माहितीये का, खोल आहे. विषय असं आहे की एकदम खोल आहे आणि हे दमलेत. तू विषयाची गंभीरता ना होत. I don't wanna let myself down, myself down. I will run away, I don't have to plan it. I can go, change my fate, you won't understand it. All alone, that's okay, people I can't stand. वासोटा किल्ल्याचा सर्वात बेस्ट पार्ट म्हणजे इकडची कोयना नदी. टॉप वरून व्ह्यू दिसतोय याचा बरोबर समोरच एकदम. आणि आता सध्या आपण जे बोटीने आलो ते त्याच रूटने आलोय तिकडून. तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. सागर, संदेश, सुहास तर नाही, तिघं पण रेडी आहेत व्ह्यू दाखवायला. बघून घ्या सिनेमॅटिक. I don't wanna let myself down, myself down. I don't wanna let myself down, myself down. आता जे तुम्ही माझ्या डोक्यावर पट्टी बघताय ना, ती माझ्या भावाची कृपा. हे बघा, हे जे दिसतंय गेट, माझ्या भावाला दिसली पण ही मला नाही दिसली, म्हणून हे झालं. तुम्ही कधी आलात तर ते गेट नक्की बघा, ना तर टेंबू गेल डोक्याला. मी पण गावाच्याच तिकडे कसनी. एवढा जंगल पार केल्यानंतर येतो बाबूकडा. बाबूकडा. I grew up in a place where they told you what to chase, told you how to run the race. Every move was on the page, but I didn't like their way. Had to fight and misbehave, had to find a way to change, had to leave to find my way. बघितलं बाबूकडाचा साइड व्ह्यू, आता बघा बाबूकडाचा फ्रंट व्ह्यू. Last time, no opinions safely. It's how I understand what I want in this place. See, cause everybody wanna tell you bad things. What could go wrong? What fame brings, but success is a finicky thing. And if you ain't sure, no, it'll never be.
I don't wanna let myself down, myself down. I don't wanna let myself down, myself down. Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell and back. What's my purpose? What do I grab? A slippery surface, a heart attack. And sometimes you just gotta believe there's something that'll give you relief. There's something that'll have what you need, what you need. विकास कुठे गेला आपला गाईड कुठला कडा बाबूकडा